स्टार्ट. पहिली रेड फेब्रुवारी. खुखार टीम फेब्रुवारी आणि रेड करताना जळगाव चुकलो. 5 नंबर टी शर्ट रेड रेड साठी तयार. अत्यंत उत्साहित दोन्ही टीम आणि दुहेरी सामन्याचा हा शेवटचा सामना. त्याच्यानंतर तिहेरी राऊंडला सुरुवात होणार. नॉकआउट राऊंड. पुन्हा एमटी रेड 9 नंबर फेब्रुवारी रेड करते. अतिशय शांतपणे आपला खेळ दाखवताना चांगल्या प्रकारे ग्राउंडचा वापर आणि पुन्हा एमटी रेड जळगावसाठी 3 नंबर टी शर्ट नंबर 3 रेड करताना आतापर्यंत दोन्ही टीमांच्या खात्यात लिहिलेलं नाही. टच करण्याचा दावा आणि 1 पॉइंट जळगावचा खाता 1 पॉइंट ने उगवला. फेब्रुवारी टीम टच करण्याचा दावा चांगला तो टच केला आणि 1 पॉइंट फेब्रुवारी. 5 नंबर टी शर्ट जळगावकडून रेड करताना आपल्या लांब पायाचा आणि हाताचा वापर चांगला ग्राउंड हलवताना रेड पॉइंट घेण्याचा प्रयत्न. आवाजाने मनोबल ठेवण्याचा प्रयत्न फेब्रुवारी. चांगले रेड चांगली मॅच. स्टॉप कर. स्टॉप करायचं. अरे मच्छर टच हॅलो. जळगावकडून 3 नंबर टी शर्ट रेड करताना काटे बाजू राहून दोन्ही साईडने अति उत्कृष्ट 7 नंबर टी शर्ट रेड करताना फेब्रुवारी आणि 7 नंबर प्रमाणेच खिलाडी सुद्धा हातापायाने थोडं लांब. पुन्हा एमटी रेड जळगाव वर्सेस फेब्रुवारी अति उत्कृष्ट सामना. दुहेरी सामन्याचा दुहेरी सामन्याला दुहेरी सामन्याचा शेवटचा राऊंड. पुन्हा एमटी रेड चांगल्या प्रकारे खेळ चालू आहे. दोन्ही टीम पॉइंट द्यायला तयार नाहीत आणि 1 पॉइंट फेब्रुवारी.
बोलो. एक पॉइंट जळगाव. पुन्हा 7 नंबरची शोध करण्याचा प्रयत्न. 2 पॉइंट फेब्रुवारा. 2 पॉइंट फेब्रुवारा. अति उत्कृष्ट कामगिरी 7 नंबर या प्लेअरने एका रेट मध्ये 2 पॉइंट घेतले आणि चांगला 1 पॉइंट जळगाव. चांगला काटेबाजी राहून दोन्हीकडून उत्कृष्ट कामगिरी करताना आपले रेडर काकाला आणि टॅकल केला गेला. रेडर आउट. 1 पॉइंट जळगाव. आणि जळगावसाठी रेड करताना 5 नंबर टी शर्ट नंबर 5 चेतन चव्हाण कुठे असतील तरी इथे यावा. एक पॉइंट जळगाव. जळगाव. भारी गडबड करतो. पुन्हा एक रेड फेब्रुवारीसाठी 9 नंबर चांगली कामगिरी करताना आणि टाकल केला गेला. 1 पॉइंट जळगाव. 1 पॉइंट जळगाव. अति उत्कृष्ट रेडर जळगावकडून 3 नंबर चांगली कामगिरी करताना फक्त 3 डिफेंडर फेब्रुवारीकडून रेडरला पकडण्याचा प्रयत्न. टाइम घालवण्याचा. 2 नंबर टी शर्ट फेब्रुवारी टीम कडून रेड करणार. चांगला सामना रंगात आलाय आणि रेडर आउट. 1 पॉइंट जळगाव. पुन्हा जळगाव साईडने 7 नंबर टी शर्ट रेड करताना दोन डिफेंडर डिफेंड करताना फेब्रुवारी टीम कडून 7 नंबर टी शर्ट 4 नंबर टी शर्ट फेब्रुवारी कडून पॉइंट घेण्याच्या प्रयत्नात ग्राउंडचा वापर आपल्या हाताचा चांगला देव आणि स्लिप मारताना तो टच करण्याचा प्रयत्न. हाफ टाइमची ही शेवटची रेड. या रेड नंतर हाफ टाइम घ्यायचा.
दोन डिफेंडर डिफेंड करतील 3 नंबर जळगावच्या प्लेअरला पकडण्याचा प्रयत्न हाफ टाइम झालेला आहे आणि या झालेल्या कृपया करून ज्या टीमला अनाउन्समेंट केलेली आहे सुसंत वर्सेस दल्लादांना आपण तयार राहावं. दमदार राऊंड चालू असताना जळगाव 3 गुणांनी आघाडीवर आहे. फेब्रुवारा या टीमकडून 4 नंबर टी शर्ट रेट टाकण्यात पायने घेण्याची अत्यंत आवश्यकता. पायने घेण्याच्या प्रयत्नात ग्राउंडचा वापर बोनस घेण्याचा प्रयत्न 1 पॉइंट जळगाव रेडर आउट. जळगाव फेब्रुवारा आलोट 1+2 3 पॉइंट जळगाव. स्टार्ट टाइम स्टार्ट. फेब्रुवाराकडून 9 नंबर टी शर्ट आपल्या टीमला वापसी करून द्यावी लागेल. 9 नंबर रेडरला अत्यंत उत्कृष्ट रेडर आहेत. परत जाताना एंटी रेड प्रेक्षकांनी खांब्याला हलू नये. टाइम घालवताना खांब्याला हात लावू नका. एंटी रेड फेब्रुवारा करून काकांची रेड पकडण्याचा प्रयत्न 1 पॉइंट दिला. 1 पॉइंट फेब्रुवारा. फेब्रुवारा या टीमला फक्त काका वाचू शकतो. जास्तीत जास्त रेड काकाला टाकावं लागेल. चांगला खेळ दाखवताना 3 नंबर पुन्हा काकाला पॉइंट द्यावं लागेल. कृपया प्रेक्षकांनी शांत राहावं. काकाला डिस्टर्ब होता कामा नये. काकाला 2-3 सुपर रेड आणावी लागेल. चांगले रेड बोनस घेण्याचा प्रयत्न काकाकडून. एम्प्टी रेड जळगावकडून प्लेअर आपली रेडला सुरुवात अतिशय शांतपणे शांत माइंडने खेळताना जळगाव प्लेअर टच करण्याचा प्रयत्न. काकाने गलती केली. 1 पॉइंट काका. 1 पॉइंट फेब्रुवारा. जळगाव टच करण्याचा प्रयत्न 9 नंबर. ग्राउंड हलवण्याचा प्रयत्न त्या साईडला त्या साईडला आवाज न त्यांना त्यांचा मनोबल तोडण्याचा दमदार रोड उत्कृष्टपणे दोन्ही टीम खेळताना चांगला अनुभव दोन्ही टीमांकडे. दोन्ही टीम खूप लांब लांब खेळायला जातात. भरपूर प्राइज त्यांनी मिळवलेला आहे. खूप जागेवरून त्यांनी बक्षीस आणलेले आहेत. पुन्हा एम्प्टी रेड 10 नंबर टी शर्ट फेब्रुवाराकडून
अतिशय शांतपणे खेळ होताना आपल्या गावातील प्रेक्षकांना हार्दिक अभिनंदन. आपण चांगल्या प्रकारे आणि शांतपणे हा खेळाचा आनंद घ्यावा. आणि या सामन्याचे पुढचे 5 मिनिटं राहिले. शेवटचे 5 मिनिटं. आणि आतापर्यंतचा स्कोर जळगाव टीम 12 गुणावर आहेत आणि फेब्रुवारी 5 गुणावर आहेत. जळगाव 7 गुणांनी लीडवर आहेत. शेवटच्या या 5 मिनिटात उत्कृष्ट कामगिरी फेब्रुवारी या टीमला करावी लागेल. टच करण्याचा प्रयत्न. टच करण्याचा 1 पॉइंट फेब्रुवारी. 1 पॉइंट फेब्रुवारी. जळगावकडून 3 नंबर. चांगला खेळ होताना आणि पकडण्याचा प्रयत्न. 2 पॉइंट जळगाव. 2 पॉइंट जळगाव. काका आपल्याला सुपर रेट करावी लागेल. काकाला पकडण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट फेब्रुवारी. पुन्हा रेट करताना क्रॉस पाठी रोखण्याचा प्रयत्न. टच करण्याचा दावा. टच केलाय. 1 पॉइंट जळगाव. पुन्हा काकाला 2-2-3-3 पॉइंट आणावं आणि काकाला 1 पॉइंट जळगाव. आता मला नाही वाटत काका अंदर येतोय. काकाला बचावं लागेल बाहेर. क्रॉस पाठी रोखण्याचा प्रयत्न. 4 डिफेंडर बोनस अवेलेबल नाहीत. पकडण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट जळगाव. 9 नंबर टी-शर्ट आणि आल्याबरोबर पकडलं गेलं. 1 पॉइंट जळगाव. पुन्हा जळगाव टीम फेब्रुवारी टीमवर वरचं चढाई करताना चांगली लीड जळगाव टीमला मिळालेली आहे. फक्त 2 डिफेंडर ग्राउंड मध्ये फेब्रुवारी पकडण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट जळगाव आणि फेब्रुवारीवर पुन्हा ऑल आउट होण्याची पाळी. 2 नंबर टी-शर्ट आपल्या टीमला ऑल आउट होण्याचं वाचू शकते. त्यांनी चांगला आणि पकडले गेले. बोनस फेब्रुवारी. 1 पॉइंट जळगाव. टाइम आउट ऑफिशियल. 1 पॉइंट बोनस. हा स्टार्ट झाला. हा सामना शेवटच्या टप्प्यात जळगावने चांगली परत 1 पॉइंट जळगाव. फेब्रुवारीकडून भरपूर चुका होताना आणि पकडण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट फेब्रुवारी. जळगाव टीम फेब्रुवारीवर चढाई करताना ग्राउंडचा वापर त्या साईडला त्या साईडवर पाहिजे घेण्याचा प्रयत्न. काकाने कव्हर घेतला आता. 4 पॉइंट रीडरशिप आहे का. 4 पॉइंट जळगाव. 4 पॉइंट जळगाव. आता 4 पॉइंट फक्त काका आणू शकते वापस. शेवटचा 1 मिनिट राहिलाय. 1 पॉइंट फेब्रुवारी. 1 पॉइंट फेब्रुवारी. फक्त काकाला सोडून दुसऱ्याला हात लावावं. काकाला एंट्री टाकायचं. पुन्हा 1 पॉइंट जळगाव. 1 पॉइंट जळगाव. जर आपल्या टीमला 6 प्लेअरला आउट करावं लागेल फेब्रुवारीला.